हा ए स्वरा उठ, चल आपल्याला जायचंय धबधब्यावर. हा गुड नाईट, परत गुड नाईट. इकडे बघ, चल चल उठायचंय आपल्याला. अगं चल ना, उठ ना बाई, जायचंय ना धबधब्यावरती. असं काय तोंड केलंय? किती वाजले? गुड मॉर्निंग गाईज. आणि आज आम्ही धबधब्यावर चाललोय, संडे आहे ना म्हणून. तर बघा तुम्ही, आता आम्ही आलेलो आहे धबधब्यावरती. संडे असल्यामुळे खूप गर्दी होती तिथे. बघा धबधबा जरा लांब होता म्हणून आम्ही गेलो नाही. तिथे छोटा ओळ होता, त्या ओळातच मुलांना खेळायला दिलं आम्ही. आणि हा धबधबा जो आहे तो भिवपुरी स्टेशनपासून 10 मिनिटांच्या अंतरावरती आहे आणि रिस्की नाही आहे, खूप छान आहे. पाणी पण एकदम स्वच्छ होतं, कारण ते डोंगरातून येत होतं ना, त्याच्यामुळे खूप स्वच्छ होतं पाणी. बघा तेज पण किती मस्त एन्जॉय करतोय, स्वरा पण खेळते आहे पाण्यामध्ये. थोडी थंडी वाजत होती कारण पाणी डोंगरातून येत होतं ना, आणि थोडा पाऊस पण पडत होता मध्ये मध्ये, त्याच्यामुळे मग थंडी वाजत होती त्यांना. आणि तिथे घराघरामध्ये जेवण पण बनवून देतात. आपण जशी ऑर्डर देऊ तसं जेवण आपल्याला ते बनवून ठेवतात आणि चेंज करायला सुद्धा तिथे देतात ते आपल्याला जागा. तर जाऊन बघा तुम्ही, मस्त आहे एकदम. खूप छान वाटते निसर्गरम्य वातावरणात, आणि पाणी पण एवढं छान होतं, मस्त खळखळ खळखळ पाण्याचा आवाज येत होता. खूप मस्त आहे, जाऊन बघा तुम्ही नक्कीच भिवपुरी रोड स्टेशन. हेच काय गो सोन टिकली मिरवते आवरी कला, जीव माझा बघ लागलाय गो या या छोकरीला.